थिंक 60 वर्सांचे गोवा लिबरेशन डे जो आसा आनी त्या संदर्भान आमचे भारताचे राष्ट्रपती येवपाचे आसा त्या संदर्भान मिटींग आशिल्ली. कार्यक्रमाची रुपरेषा कशी आसची आनी बरोबर कितल्याक तो सुरू जावचो ह्या संदर्भान आशिल्ली. बरोबर 5:45 आझाद मैदानाचेर आमचे राष्ट्रपती स्मारकाचेर पुष्पहार घालतले. ताज नंतर आमचो पेंजीम जिमखानो जो आसा थंय सारको बरोबर 6 वरांचेर कार्यक्रम सुरू जातलो. ताजें पदार्पण जातलें. 45 मिनट्सांचो स्टेज कार्यक्रम आसा आनी स्टेज कार्यक्रम जालो नंतर 15 मिनटांचो एक ब्रेक म्हणजे दुसरो सांस्कृतीक कार्यक्रमाची स्टेज सेटींग करपा खातीर. आनी नंतर जवळ जवळ 1.5 वरांचो सांस्कृतीक कार्यक्रम आसतलो. त्या सांस्कृतीक कार्यक्रमाची एक झलक पळोवपा खातीर आमी ह्या जमिल्ले आशिल्ले. त्या संदर्भात फाईन ट्युनिंग म्हणजे मिनिट टू मिनिट प्रोग्राम जावपाक जाय ह्या दृष्टिकोनातल्यान आजची ही संदर्भांची मिटींग आशिल्ली. कंपॅरिझन त्याचबरोबर स्वागत गीत कशें आसतलें ह्या संदर्भात सगळी चर्चा आनी आमी थोडेशे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केल्ले आसात. सगळ्यांनी पॉझिटिव्ह असो एक हे आसात. ऑलरेडी जे सांस्कृतिक कार्यक्रम जवळ जवळ आमचे 120 आर्टिस्ट स्टेजीचेर आपले परफॉर्म करतले. जी सांस्कृतीक ताका दायज जे आसा ते दायज संपूर्ण गोंयातले म्हणजे प्रत्येक तालुक्यातले कलाकार घेऊन सगळे काही गोष्टी कार्यक्रमाची रुपरेषा आज ठरलेली असा आणि त्या संदर्भात सगळ्या गोयकारांची सहकार्याची अपेक्षा असा. सर, केंद्रीय कला आणि संस्कृती मंत्री पटेल त्याच दिवशी येणार आहेत का? आणि अजून कन्फर्मेशन झालेलं नाही आहे. आत्ताच आपल्याला माहीत आहे की थोडा प्रोग्राममध्ये बदल झालेला आहे आणि त्या बदलच्या कार्यक्रमामध्ये दुसऱ्याला कोणाला इन्व्हाइट करता येतात का ह्याचा सविस्तर ते मुख्यमंत्री तुम्हाला सांगणार. आमच्या मुख्यमंत्री सीएमओच्या ऑफिसमधून मेल आता जाणार आणि त्या दृष्टीने. पण एक कन्फर्म झालं, राष्ट्रपती झाले. आमचे टुरिझम मिनिस्टर पण यायचे होते पण त्यांचा थोडासा अकस्मात कार्यक्रम झाल्यामुळे ते पण येऊ शकणार नाही. त्या बदला दुसरं कोणाचं एक नावाची चर्चा करू शकते का? ते मुख्यमंत्र्यांना तो पूर्णपणे अधिकार दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून चर्चा करून त्यानंतर निर्णय घेणार आहोत. आणि त्या संदर्भात उद्या आम्ही 7 वाजता रवींद्र भवन साखळीला आम्ही भेटतो आहोत. आमची कोर कमिटी जी आहे ते भेटणार आहोत म्हणजे परत एकदा फाईन ट्युनिंग करण्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे आहे त्या संदर्भात. ओके सर, कला अकादमीचा विषय कुठपर्यंत आहे आता? मध्यंतरी नूतनीकरणाचा विषय वगैरे सुरू. कला नूतनीकरणाचा विषय आहेत मला वाटतं आपण फायनल स्टेजवर ते पोहोचलेलो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 1-4 दिवसात म्हणजे इफ्फी होणार. इफ्फी म्हणजे स्क्रीनिंग म्हणजे उद्घाटन ते तिकडे नाही होणार, फक्त स्क्रीनिंग जी आहे ती 4-5 फिल्म काय आहेत ती स्क्रीनिंग कला अकादमी होण्याचा आपण आज निर्णय घेतलेला आहे. कारण आणखी व्हेन्यू नाही आहे. व्हेन्यू आहे पण थोडी सिटिंग कॅपॅसिटी जी आहे ती कमी आहे आणि त्या दृष्टिकोनातून थोडीशी आपण भूभा दिलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर मध्यंतरी आमचं सुरश्री केसरबाई केरकर सुद्धा संगीत समारोह सुद्धा होणार 8-9-10 डिसेंबर जानेवारी कला अकादमी हा तात्पुरता कला अकादमीमध्ये कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. म्हणजे डेफिनेटली इफ्फी झाल्यानंतर आपण टोटली राजीव गांधी आपल्या कला अकादमीचे सगळे स्ट्रेंथनिंग करण्याचं आपण ठरवलेलं आहे. ओके, म्हणजे इफ्फीचा सर उद्घाटन आणि समारोप सोहळा कला अकादमीत नाही होणार. म्हणजे आपण तिथे मला वाटतं श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियमवरती करण्याचा असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे दरवर्षीसारखाच होईल का सर? की आता ते रूपरेषा काय ते मला यशच्या माध्यमातून ते मला काय माहीत नाही, पण आपण कला अकादमी त्यांना इफ्फीसाठी वापरण्यासाठी देण्याचा आपण हे त्यांना पॉझिटिव्ह हे दिलेला आहे, रिस्पॉन्स दिलेला आहे. ओके सर, ऑपोजिशन लीडर बॉयकॉट केला आताची मीटिंग. विरोधक असल्या कारणान प्रत्येक गोष्टी बऱ्या कामा खातीर बॉयकॉट करतात नाही. कारण आम्ही फाटले पार्श्वभूमी जर पळली जाल्यार कोणी विरोधक असू ते एक रूपरेषा जाऊन असा आणि त्या दृष्टिकोनातल्या काही गोष्टी ते झाल्या असपाक शकतात. कारण ऑपोजिशन लीडर म्हणजे पक्ष येतात, पक्षाचे वेगवेगळे नेते असतात, पण काम आम्ही कसले करतात, बरे काम करतात का वाईट काम करतात हे आम्ही पळेनात. त्या दृष्टिकोनातल्यान प्रत्येक गोष्टीक विरोध जर केला त्याचं फळही किती मेळटा हे आम्ही फाटले जिल्हा पंचायत निवडणुकीच्या पळलेलं असं. आणि आम्ही ऑपोजिशन किती करतात ते फक्त ते मनीस व्यक्तिमत्व संपूर्ण जो गोय जो कोणा बरोबर असा हे तुमकां सगळ्यांक खबर आसा. मिनिस्टर आम्ही आमची कोर कमिटी असा, गोयचं मुख्यमंत्री त्याचं चेअरमॅन असतात कला आणि संस्कृतीमध्ये. अर्थातच मी म्हणजे आज राजेंद्र बाबा आल्लेकर त्याचबरोबर कोकणी अकादमीचे अध्यक्ष असतात साक्षी दांडे. त्याचप्रमाणे आमचे सामंत सर असतात अनिल सामंत सर. आमचे गोवन वार्ताचे आमचे संजय ढवळीकर बाबा असतात.
हे मेन प्रमुख थियाथॉम आसात, हे मेन प्रमुख आसात, त्यामुळे फ्रीडम फायटर आसात. आणि बाकीचे सांस्कृतिक कार्यक्रमाची जी जी जबाबदारी आम्ही ताजेर दिल्ली आसात, ते झिलू गांवकर, गोपीनाथ गांवस, हे दोन प्रमुख आपली भूमिका. आणि त्याचबरोबर पूर्णानंद चारी यांचे स्वागत गीत आसात. ते असे म्हणून फक्त एकच मनीस येऊन म्हणतात आम्ही ऑपरेशन लिडर दिगंबर कामत, बट ताणें ट्विटूय केलां अशें म्हाका दिसता की आय एम बॉयकॉटिंग दॅट. इट इज अ देर इंडिविज्युअल तेगेलें हें आसा. सो बरे कामा खातीर आमी कांय गोश्टी फाटल्यान घेवपाक शकना, कांय गोश्टी आमी लक्षांत दवरपाची. सुदीन ढवळीकर, विजय सरदेसाई होते. ॲक्च्युली ते ह्या कमिटी कोर कमिटीमध्ये त्यांचं नव्हते, जे जनरल काउन्सिलमध्ये ते आहेत. पण ही कोर कमिटी म्हणजे त्यांनी त्या जनरल काउन्सिलच्या मिटिंगमध्ये सगळे जे वेगवेगळे लिडर्स जे आहेत ते होते. आणि त्यांच्यानी तुम्ही सहा जण तुम्ही निर्णय घ्या, कारण सगळ्यांना एकाच वेळेला येणं हे शक्य नाही. जवळजवळ 35 लोकांची आमची पहिल्यांदा टीम होती, आता ती फक्त आम्ही 10-11 आणलेली आहे. आणि अशा दृष्टिकोनात त्यांनी सांगितलं तुम्ही जो निर्णय घ्या, खास करून विजय सरदेसाई आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही जो निर्णय घेणार तो आम्हाला मान्य आहे. त्या त्या मीटिंग मध्ये ठरवलं होतं ह्या सगळ्या काही गोष्टी, फक्त आपण फाईन ट्युनिंग करण्यासाठी आजच्या मीटिंग मध्ये आपण जमलेलो आहोत. थँक्यू.